नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला मटकीची सुक्की भाजी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा ही मोड आलेली मटकी घेतलेली आहे। खूप सारे रेसिपी टाकल्यात बघा। मोड कशी आहे आले पाहिजेत, कशी घेतली पाहिजे मटकी। देशी मटकी आहे बघा, बारीक एकदम गावरान मटकी आहे। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। एक पळी तेल टाकलेलं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा छोटा अर्धा चमचा मोहरीची पहिली चांगली तडतडून देऊया। त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, 2 चिमूट हिंग पावडर आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। कांदा हा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे। कांदा बघा भाजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये लसूण आणि आलं 1 चमचा कुटून घेतलेलं आहे बघा। आता हे पण परतून घ्यायचं, याच्यामध्ये परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची। आता हे मिक्स करून घेऊया। हळद टाकल्यावर बघा परतून घेतलेलं आहे आणि एक टमाटर मोठ्या आकाराचं बारीक कापलेलं आहे। आणि ह्याच्यामध्ये ना 1 गड्डी लसूण आणि अर्धा इंच आलं मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं होतं बघा। आता हे परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 1 चमचा छोटा गरम मसाला पावडर आणि ह्याच्यामध्ये 1.5 चमचा आपल्याला मिरची पावडर टाकायची। कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे। चवीनुसार मीठ। आता ह्याच्यामध्ये आपल्याला मटकी टाकून द्यायची। गॅस मी बारीक केलेला आहे आणि मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता हे मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला एकदम थोडंसं पाणी टाकायचं बघा। अर्धी वाटीला पण कमी पाणी आहे, कारण आपल्याला ह्याची सुक्की भाजी बनवायची आहे मटकीची। हलवायचे आणि एका जागी करायची ह्याशी मध्ये। आणि आपण आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅस बारीक करून एक 5 ते 7 मिनिट झाकून ठेवूया। झाकून ठेवलं तर बघा बारीक गॅसवर काढून बघूया आपण। बघा किती मस्त अशी झालेली आहे। एकदम पण अशी सुक्की करायची नाही, अशी साधारणशी थोडीशी अशी बघा वळली पाहिजे, कारण ही थंड झाली की नाही की एकदमच सुक्की होईल मग। आणि मटकी जास्त शिजवायची नाही। आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि हलवून घेऊया। तर तुम्ही अशा पद्धतीत मटकीची भाजी करून बघा, 1 नंबर लागते चवीला। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।